सध्या विचारांचं प्रदूषण वाढलंय। 14 तारखेला विरोधकांचे मास्क उतरवणार, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना इशारा। राजकीय आरक्षणाचा मुद्दा पडला। ओबीसी आरक्षणावरून फडणवीसांचा महाविकास आघाडीवर हल्ला बोल, भाजप 27% ओबीसींना तिकीट देणार असल्याचीही केली घोषणा। अमित ठाकरेंनी मशिदीवरचे भोंगे उतरवण्यासाठी रस्त्यावर उतरावं, पिंपरी चिंचवडच्या सामाजिक कार्यकर्त्यांचं राज ठाकरेंना खुलं पत्र। राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याला भाजप खासदाराचा विरोध, उत्तर भारतीयांची माफी मागावीच लागेल, ब्रिजभूषण सिंग यांचं पोस्टर व्हायरल। बहुचर्चित धर्मवीर चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च, सोहळ्याला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसह हिंदी मराठी सिनेसृष्टीतल्या दिग्गजांची हजेरी, 13 मे रोजी चित्रपट होणार प्रदर्शित। आंतरजातीय विवाह केला म्हणून तरुणीला सरकारी योजनांचे लाभ नाकारले, नाशिकच्या रायंबाग ग्रामपंचायतीचा अजब फतवा, तर अमरावतीमध्ये आंतरजातीय विवाहाच्या रागातून कुटुंबियांची मुलीला मारहाण। ॲक्सिसच्या म्युच्युअल फंडात कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा संशय, गोपनीय माहितीच्या आधारी फंड मॅनेजरनं घोटाळा केल्याचा आरोप, आघाडीच्या वृत्तसमूहाच्या बातमीनंतर शेअर बाजारात खळबळ। वाढत्या इंधन दरवाढीमुळे सामान्यांचं जगणं असह्य, घरगुती सिलेंडर 1000 पार, तर सोलापुरातही CNG 97 रुपयांवर, पेट्रोलही 120 रुपयांवर गेल्यानं कोलमडलं सर्वसामान्यांचं बजेट।